विनायक चांडोले. मला टेनिस एल्बो झाला होता, तर माझ्या हातामध्ये मला पेनसुद्धा उचलता येत नव्हता, मोबाईलसुद्धा उचलता येत नव्हता. मी ऑर्थोपेडिककडे गेलो, महिनाभर ट्रीटमेंट घेतली, तरी मला काही फरक पडला नाही. मग मी माझ्या मित्रांनी मला सल्ला दिला. मखमलाबादला मातोश्री पेन रिलीफ सेंटरमध्ये मी गेलो. त्यावेळेस त्यांनी 2दा सेटिंग करून माझा आजार बरा केलेला आहे आणि काही कमी खर्चामध्ये आणि कमी त्रासामध्ये माझा आजार बरा झाला आहे. एवढ्या मोठ्या हॉस्पिटल जाऊन सुद्धा मला फरक पडला नाही, पण मातोश्री पेन रिलीफ सेंटरमध्ये मला फरक पडलेला आहे. आभारी.